वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज आहे संडे मॉर्निंग आणि आता वाजले आहेत 11 वाजून गेले आहेत आणि बस लेझीनेस चालला आहे। बस सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि काय कामाचा अजिबात आज काही सुचत नाही आहे, कारण का खूप असं लेझी वाटतं, असं वाटतं की काहीच करायचं नाही आहे पण करावं लागणार। मला तर वाटतं की सॅटर्डे संडे उलट जास्त कामं असतात, फरमाईश असते, हे बनव ते बनव। तर मग आजसुद्धा तेच आहे, चिकन आलेलं आहे तंदुरी, त्याला फ्राय करायचं आहे आणि मस्त त्याच्याबरोबर राईस वगैरे बनवायचं आहे। आणि मुलं अजून झोपली आहे दोघंसुद्धा, आता उठतीलच, त्यांचा टाईम झाला आहे उठायचा, तर ते उठले की त्यांच्या मागून वेगळीच धावपळ, ती गोष्टच वेगळी आहे। तर मग ते सगळे कामं आता दिसत आहेत, बस आता उठते आणि कामालाच लागते। मी म्हटलं चला आता व्लॉग स्टार्ट करूया, थोडंसं तुमच्याशी बोलता मला खूप चांगलं वाटतं कामं करायला, तर म्हटलं की चला स्टार्ट करायचा आजचा डे। आणि चला तर मग किचनमध्येच आणि कामाला लागते। तर मी तुम्हाला जसं मगाशी बोलली की आज बनवणार आहे तंदुरी चिकन, तर मी कालच इंडियन स्टोअरमधून हे चिकन आणलं आहे तंदुरी। हे बघू शकता, हे ऑलरेडी मॅरिनेटेड चिकन आहे, याला फक्त असं तव्यावर फ्राय करायचं आहे। तर मी कुकरला राईस लावला होता, तर म्हटलं आज लंचचं मी असं प्लॅनिंग केलं आहे की म्हणजे तंदुरी चिकन, फ्राय चिकन बनवणार आणि जो राईस आहे तो प्लेन खाण्यापेक्षा जसा आपण बिर्याणीला राईस बनवतो तसाच मी शिजवून घेतला आता। आणि त्याला नंतर मी सगळ्या भाज्या टाकून, गाजर, जिंजर, गार्लिक वगैरे टाकून, आणि जो फ्राईड ऑनियन असतो, माझ्याकडे हे फ्राईड ऑनियनचं पॅकेट आहे, याला फक्त तेलात असं 2-3 मिनिटं फ्राय केलं की मस्त असं कुरकुरीत कांदा तयार होतो, तो राईसवरती टाकून म्हणजे हे चिकन त्याच्यावर एन्जॉय करता येईल त्या राईस बरोबर, म्हणजे तो एकदम प्लेन लागणार नाही। आणि सो असं आज मी प्लॅन केला आहे। तर मग आता पटापट लागते जेवणाला, पहिला मी हे तंदुरी चिकनच फ्राय करते आणि तोपर्यंत सगळ्या भाज्या वगैरे कट करून, आणि तोपर्यंत राईस पण इकडे आता थंड होतोय कुकर, आणि मग तसं सॉटे करून जो सिम्पलचा आज लंच तयार होऊन जाईल, सिम्पल आणि डिलिशियस। सो येस, इकडे मस्त चिकन रेडी होतंय, कुक होत आहे। मी 2 पॅनमध्ये चिकन डिवाइड केले, कारण का खूप मोठे मोठे पीस होते आणि मस्त एकदम त्यांना कलर वगैरे छान आलाय, आणि मी वरून ॲडिशनल कलर टाकला त्याच्यामध्ये, आपला फूड कलर असतो तो रेड कलर, आणि वरून थोडासा आपला मसाला पण टाकला आहे, आणि थोडंसं मला मीठ कमी वाटलं त्याच्यामध्ये, त्यांनी जे मॅरिनेशन केलेलं त्याच्यात, तर मी थोडंसं मीठ पण ॲड केलं। तर आता बस रेडी होत आहे आणि राईस पण इकडे मस्त रेडी झाला आहे, बिर्याणी राईस आपला, आणि बस झालं की जेवायलाच बसायचं आहे।
आणि तोपर्यंत भांडी वगैरे म्हटलं जी पडली आहे ती मस्त डिशवॉशरला लोड करून घेते आणि मग नंतर किचन वगैरे वाईप करून झालं की बाकी सगळी कामं आटपली की मग आरामशीर जेवायला बसू सगळेच. चला तर मग पटापट आता कामं आटपते आणि मग तुम्हाला भेटते. आम्ही आता देवांशला जस्ट भरवलं दोघांनी सुद्धा शैलेश आणि मी, कारण का देवांशला हल्ली 2-3 दिवस झाले की त्याला ना खूप सर्दी खोकला आहे आणि त्याच्यामुळे तो खूप जाम क्रँकी झाला आहे आणि खूपच त्रास देतो. अजिबात त्याला खायचं काहीच मन नाही आहे. तर त्याला कसं बसं आता भरवलं आणि त्याला आता मेडिसिन दिलं तेव्हा तो जाऊन जरा शांत आहे आणि आता तो झोपायलाच म्हणजे त्याला शैलेश घेऊन गेलं झोपायला. तर खरंच जेव्हा मुलांचं काय दुखणं असेल ना काही सुचत नाही आणि ते क्रँकी झाले तर अजूनच काही सुचत नाही काय करायचं वगैरे. तर प्रिशाला इथे भूक लागली आहे तर प्रिशा आता जेवते आहे. तर म्हटलं की तू जेवून घे म्हटलं आम्हाला वेळ लागेल. तर असंच आहे सगळ्या गोष्टी आणि आता ते शैलेश झोपवत आहे त्यांचीच वेट करते आहे मी लंचला. म्हटलं ते येतील तर आम्ही दोघं एकत्रच बसू लंच करायला. तर चला मग गाईज. आणि इकडे असं आहे की ना इकडे डॉक्टरकडे आम्ही त्याला घेऊन गेलो होतो पण डॉक्टरने अजिबात त्याला काही मेडिसिन दिले नाही. त्यांचं असं म्हणणं असतं की बिलो 5 इयर्स काही गरज नाही आहे मुलांना मेडिसिनची. अगदी जर त्यांना जास्त काही उलट्या किंवा लूज मोशन वगैरे नसेल तर मग काय मेडिसिनची गरज नाही आहे. ते लोक आपोआप रिकवर होतात. पण आम्ही इंडियातून औषधं आणली होती त्याची तर मग त्याला त्यातलंच एक मेडिसिन दिलं आणि तो कालपासून बेटर आहे. बट 2-3 दिवस तर असंच चालू राहणार आहे आणि वेदर इतकं खराब आहे ना की बाहेर आता अक्षरशः पाऊस पडतो आहे. मी तुम्हाला दाखवते खूप पाऊस पडतो आहे त्याच्यामुळे थंडीसुद्धा आहे म्हणून मी पण चेंज केलं. मला पण थोडंसं थंड थंड वाटायला लागलं म्हणून मी पण स्वेटशर्ट घातलं आता. तर या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. सो चला मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटते. तर आता वाजले संध्याकाळची 6 आणि बाहेर पूर्ण काळोख झाला आहे आणि मस्त पाऊस पडतोय. दिवसभर पाऊस आहे म्हणून म्हटलं आज चहा बनवूया. तसं आम्ही रेग्युलर चहा नाही पियत कधीतरी 15 दिवसांनी एकदा वगैरे. तर मग आज चहा बनवला आहे कारण का सकाळपासूनच खूप वाटत होतं की गरम गरम चहा घ्यावा. तर बस आता चहा घेऊनच बसली आहे. चहाबरोबर मस्त खारी टोस्ट वगैरे आणलं आहे तेच खातोय एकदम. तर असं रुटीन चालू आहे. थोडं बाहेर जायचं होतं आता पण पाऊसच थांबायची वेट करतो आहे आणि देवांश पण झोपला आता जस्ट झोपला तो 5:30 वगैरे. तर म्हटलं त्याला थोडा वेळ झोपू दे आणि मग आम्ही निघूच बाहेर. तर चहा पितो आणि मग तुम्हाला भेट. सो आता बाहेर निघालो आहोत आणि 6:30 एवढा अंधार झालाय आणि जातोय असंच मार्शल्समध्ये किंवा इकडे बर्लिंग्टन म्हणून एक स्टोअर आहे तिकडे फिरायला. घरी बसून कंटाळा आला तर म्हटलं की फिरून तरी येऊया. तर बस चला तुम्हाला पण दाखवते मार्शल्स बर्लिंग्टन आत म्हणून कसं आहे. Thank you.
मी जस्ट घरी आली आणि आता वाजले आहेत रात्रीचे 10:15, तर म्हटलं की चला आता व्हिडिओ एंड करूया. पण त्याच्या आधी जे जे काही शॉपिंग केले आहे ते तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आम्ही गेलो होतो मार्शल्समध्ये आणि बर्लिंग्टनमध्ये वगैरे, तर तिकडच्या मी छोट्या छोट्या क्लिप तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. आय होप तुम्हाला आवडले असेल इकडच्या स्टोअर्समध्ये कशा गोष्टी असतात. खूप छान छान क्यूट गर्लिश अशा गोष्टी होत्या पण खूप कॉस्टली होत्या. सो मी तिकडून काही शॉपिंग केली नाही. सो तिकडे शॉपिंग करण्यासाठी एक छानसं बजेट असलं पाहिजे. सो मी नक्की पुढे कधीतरी शॉपिंग करीनच फ्युचरमध्ये अँड ऑब्विसली तुमच्याबरोबर शेअर करणारच. फाय बिलोमध्ये गेलो होतो आम्ही. मी फाय बिलोमध्ये आतमध्ये जास्त काही शूट नाही केलं पण दोन तीन गोष्टी घेतल्या तर म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करूया. मला हे कडे खूप आवडले. हे बँगल्स म्हणू शकता किंवा कडेच म्हणू शकता, ब्रेसलेट म्हणू शकता. तर हे 3 सेट आहे. तर खूप छान छान आहे याच्यामध्ये. हे बघा, हे खूप असं फ्लॉवरचं आहे याच्यामध्ये जे काही लटकन आहे ते. आणि सेकंड मध्ये खूप छान आहे. हा एक क्यूटसा डॉग आहे. थर्ड मध्ये इकडे मस्त एक छोटीशी क्यूटशी कॅट आहे. तर हे असं हे सेट ऑफ 3 एक सेट होता. हा मला $5 मिळाला. सो हा घेतला. आणि ना मी हे घेतले अँकलेट्स विथ बो आहेत हे. तर हे मी घेतले. जसं की आता इकडे छान असं म्हणजे विंटरमध्ये बूट्स वगैरे घालतात तर मी सुद्धा बूट्स घेतले आहेत. तर म्हटलं हे छान असे हे घेऊया, अँकलेट्स घेऊया. आणि हे मला मिळाले $2 आणि खूप मस्त आहेत. ब्लॅक नेटचे आहेत आणि वरती असा बो आहे याला. सो ड्रेसेस वरती वगैरे खूप छान वाटेल. तर मग मी हे दोन घेतले, एक पेअर घेतला. सो हे एक आहे. आणि हे पण लेडीज शेअर ग्लिटर अँकलेट्स आहेत. हे पण शेअर अँकलेट्स आहेत पण खूप छान आहे, असं स्पार्कलिंग मध्ये आहेत हे. आणि हे पण अगेन मला मिळाले $2 आणि याची साईज मी घेतली आहे 5-10 म्हणजे शू साईज. सो हा एक घेतला आणि हा एक घेतला. तर मस्त वाटलं हे दोन मी घेतले आणि इतेकडे घेतले. बस मी एवढी शॉपिंग केली आणि बस गाईज आजचा व्लॉग मग मी इकडेच एंड करते. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आजचं मस्त तंदुरी चिकन विथ राईस हे सगळ्या गोष्टी बनवल्या, सकाळपासून छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा. जसं मी तुम्हाला बोलते की प्लीज एक लाईकने मला खरंच खूप मोटिवेशन मिळतं, तर एक लाईक नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करून जावा, याने मला खूप हेल्प होईल. तर येस, चला मग भेटे अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. टेक केअर अँड बाय.